अक्का अक्का आज हांव ऑफिस दुखून येतांची काय वेळ जाताला तारा कसं नाही टेन्शन ना गो नवी कामाच्या आईली मस्त लायक अस ती नुतं पुरा काम लायक कोण करता वय अक्का कामाचे लायकच वय आमगे माई एक एक कामाचे लागला पुरो त्या वय गो तारा आमगे ते घरा दवरलं तिथले कामाचे कोणालाही घरा असेस ना वय अक्का म्हाका कसले म्हणून कळतना मायक खंयची कामाचे आपण हाण दवरला वरन तांकां एक इश्ट जावची म्हणून ना बा वय गो तारा एकली चोरी म्हणलेल्यांची एकली काम फूट करना म्हणलेल्यांची एकली खांपून करता म्हणलेल्यांची तांगे लेखक नेवान पळयला पुरो असो हे पटी धावल दयर एक लायक एक कामाची मेळ्ळी न्हू आमकां तितले पुरो असो हांगेल पुरा पिटगाण घेवन बसला आमकां ऑफिसा वचा वेळ जाता वचा वेळ जाल सुरवेकाची पूर जाऊन वता आणि दोन दिन आसता म्हणूची म्हाका सुन्नो सकाळी शेट्टी शिंगार कोण ऑफिसा म्हणून वता ती एक एक कामाचे दवरता पडलेल्या पुरो अब्बा काम कोण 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 पूर जाऊन गेले अब्बा आणि खावणू पिवणू जेवणू कळता भितर विकता ती पक्षान गुडा रिगला म्हणके पुरा जबाबदारी मेघेल माते दवरला म्हणजे आणि पुरं काही ते धड्डान बसचे एक पटी पुसले आता दोन्ही पटी पुसल्या मग ते क्लीन जेव का फोटो ते असले मक्क जाईना बा एक एक मेळटा ती एक चूर फुटका येईना ते कामाची एदना राशी घासून घालून जाल्ले आणि पुसून दवर नाकवय हे पुरा इदन घासल्या जलव्या पुसूच व्हडले काम अस हे पुसले जलव्या आणि घर पुसू नाका म्हाका I will check later. Okay, bye. Oh, तारा तू गेल वे वेळ जात मला येताना वय अक्का त्या आज ऑफिसान तो व्हड एक मिटींग आशिल्लें तें कॅन्सल जालें तशें न्हू मामुली टायमाक हांव आयली घराक वचा वेळ जाल सुरवेकाची आईली ती माली सुमाली घरा कसं नाही अचानक की पड मये तुम्ही फॅन घालण्याची हँड घेऊन कसं बसले ती हे नमुने शाको कुणा पडे शा कसं सगळे घराचे काम कोण फूड जाऊन एक पटी बैसली उठान फॅन घालचे तिथले त्राण ना म्हाका हांगा हायण आशिल म्हणून हायण्यान वार घालून घेवचें सूर केलें न्ही गो तुम्ही एसी बैसून काम करून आयले तुमकां शाक वा एसीचे प्रभाव मये ऑफिसा भितर एसी आसा ऑफिसा लागून भायर येईल कुठला हांगा उज्जी दवरला म्हणून जाता घरान तू सेंट्रल एसी घाल्या म्हणून सांगलाय तुम्ही ऐकत हवंय थंडी लागते थंडी माय तुमने कसं घरा काम करू चमकले ती कामाच्या येईल ना माय नवे कामात दवरला आम्ही वैक गो कामाची दवरला तुम्ही
ती गेल्या निमगिल्या 7-8 घरा काम आवत के ती शानबाग मम्मा ते के पई मम्मा ते के कामत मम्मा ते के शेणई मम्मा ते के एक कसं नाही निमगिल्या रे म्हाका गोत ना इतले म्हणतो गो हांगाच कोणाले एक खबर उलयत की ती खंयचे हांव तोंड पटून निमगिले रे कसं सांगा ना गो तसं कामाच कसं लेक आमकां हे देवा माई हे कुडवाना म्हणून कामाची दवरला माई हे कामात जाय आशिल्ली की पोट्ट बैसून पंचायती करतल जाय आशिल्लें रा बका आ माईक निमगिता माई आज तुम्ही काम केलंय असो फायदो कुणू तीच करत काम तिका सांभाळ दिताची धर्मा दवरणी महिने अखेरी तिका सांभाळ दिवचे असं फायदो कुण तीच करतल तुम्ही करू वचू नका ती कसं फाय येत म्हणतास आजी ती कामात कोण कान उड्डयली हे देवा कसं मात्यार हात दवरता गो ಒಟ್ಟು ಮೇಳ್ ಕೆಲ್ಲ घरा काम कितली वेळ अस चिके वग्गी उठा येते एकली आयदन घासी एकली रांदेकाय सिंधून दवरी आणि एकली कोयर काडी पोशी कितली वेळ अस रांदपाचे हांव पळयता कसं नका ये कसं सांगता सा माई कोयर काडका काय नायल पुसू का काय आयदन घासू का काय रंदा काय सिंधून दवर का काय आमकां टायम काय असं मागिरी आमकां टायम ना मिळाल का तिला कामाच्या दवरला आम्ही वय गो माईची तोंडा वांचना हांका खंयची कामाची लागना आमकां काम करचे टाइम ना हांक जावत तसल कामाचे ते ब्रह्मान सृष्टी कोरका आनी